आत्ताच आरोपीतर्फे जामिनावर युक्तिवाद पूर्ण झालेला आहे। पुढे जाऊ नको। मध्येच आरोपीला बॉक्समध्ये न्यायालयासमोर हजर केलं गेलं आणि आरोपीला आम्ही आपल्या ताब्यात घेत आहोत असं विधान आरोपीच्या वकिलांनी केलं। घेतात ना, रेकॉर्ड करतात ना। पण मी आता बघतोय की आरोपी कोर्ट सोडून निघून गेलेले आहेत। 6 नंबर एकदा त्यांना कोर्टाच्या ताब्यात दिलं की त्यांना तिथे बसवून ठेवायला पाहिजे होतं, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत। आणि कोर्टाची परवानगी, कोर्टाच्या परवानगीचा प्रश्नच येत नाही, त्यांनी तिथेच बसून राहायला पाहिजे होतं। ठीक आहे, परंतु जे काय चाललंय ते मग कोर्टाच्या निदर्शनास आणून देतात। आपला एक मुद्दा होता, अर्ज दाखल केला नाही सगळे सेंटरला बघा सर। शरण ते झाले, त्याचा अर्ज दाखल केला नाही। तो मुद्दा न्यायालयाने घेतलेला आहे, तो अर्ज पाहिजे होता करा। ज्यावेळेला परवा कोर्टासमोर आरोपी आले प्रत्यक्ष त्यावेळेला झाला की आपण म्हटलं की त्यांनी कुठल्या प्रकारची शरण येऊ, कायदेशीर जे आहे सुप्रीम कोर्टच्या आदेश त्यानुसार दादाचं संरक्षण होतं की कोर्टात त्या दिवसामध्ये जायचं होतं। आमचा युक्तिवाद जो आहे, इव्हन त्यांनी सुद्धा ज्या जजमेंट दाखवल्या त्याप्रमाणे आमचा युक्तिवाद आहे की तो एकदा जामिनाचा अर्ज घेऊन कोर्टाच्या समोर आला म्हणजे तो शरण आलेला आहे। इतर केसेसमध्ये 3 आठवड्याची मुदत दिली। मुदत किती दिवसाची द्यावी यावर का बंधन नाही आहे। सर्व गोष्टीचा विचार करून न्यायालयाला जे योग्य वाटेल तितके दिवस ते त्यांना मुदत देतात। आता याच्यात त्यांनी ती मुदत दिली असली तरी पण त्यांनी दुसऱ्याच दिवशी ते हजर झाले। ठीक आहे, तर दुपारी असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।